पहिल्याच ओव्हरमध्ये पुन्हा एकदा बॉलिंग मार्कमध्ये येत असताना मोंटी अभी वानखेडे सध्या आहे स्ट्रायकर एंडवरती बॅटिंग करण्यासाठी. क्वालिफायर वन अर्थातच सेमी फायनल वन हा सामना आपल्यासमोर पाहायला मिळतो. ज्या प्रकारे आपण पाहतो आय पी एल सिस्टीमनुसार या स्पर्धेचा प्ले ऑफचा सामना पुन्हा एकदा पाहायला मिळेल. दोन संघ या क्वालिफायर मॅचमध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळतात. या मॅचमधून जिंकणारा संघ थेट जाईल फायनलमध्ये महामुकाबला खेळण्यासाठी. काटे की टक्कर, विश यू ऑल द बेस्ट दोन्ही टीमला पुन्हा एकदा आमच्या कॉम बॉक्समधून. पहिल्याच बॉल या षटकातील गेम ऑन. आमचे पंच पुन्हा एकदा येथे पाहायला मिळत असताना एका बाजूने जर पाहायला गेलं तर नक्कीच आहेत पंचाच्या कामगिरीमध्ये. पहिलाच बॉल ऑन साईडला कट केलाय, बॉल पुन्हा एकदा चाललाय, पण तो धावीचे इथे खातो ओपन करत असताना बॅटिंग करणारी टीम. धावा पुन्हा इथे सजवायचा, त्याच्यासाठी जर पाहायला गेलं तर चांगली रणनीती पाहिजे प्रत्येक टीमकडे. अगदी आखणी योग्य खेळ आखावा लागेल, त्या प्रकारे खेळावा लागेल. पण तो विश्वास अगदी शांत बसणारा खेळाडू नाहीये. मैदान जेव्हा जेव्हा इंटर होतात त्याच्या बॅटमधून विस्फोटक खेळ पाहायला मिळतो. या मॅचमध्ये त्याच्या मार्फत कशी कामगिरी होईल. दोन पंच नक्कीच आहेत या मॅचचा आढावा घेत असताना, त्यामध्ये प्रशांत पाटील सर आणि दुसऱ्या बाजूने अक्षय राऊत ही जोडी सध्या पंचाच्या भूमिकेमध्ये. पहिल्याच बॉलवरती सिंगल इथे कम्प्लीट, धावसंख्या एक. ऑन साईडला जास्तीत जास्त बाहेर ठेवण्याचा प्रयत्न, याडी स्लॅश करण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क नाही आहे. पंच इथे दर्शवतील वाईटची खून. एक अतिरिक्त धावसंख्या, एक्स्ट्रा धावसंख्या इथे खर्च करायची नाहीये. क्वालिफायर सामना आहे एक असा जी आहे. या मॅचमधून पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा बॉल, पुन्हा एकदा टप्पापर्यंत वेगवान बॉल. यावेळी अगदी डिलिव्हर झाल्यानंतर एक्सप्रेस बॉल पाहायला मिळाला. अगदी बुलेट ट्रेन सारखा वेगाने विकेट किपर जातामध्ये तोपर्यंत डॉट बॉल. चांगली इथे गोलंदाजी पहिल्याच ओव्हरमध्ये एम आर सी इलेव्हन. जॉबसाठी जर पाहायला गेलं तर फिल्डिंग घेण्याचा निर्णय. ओहो सातत्याने लेग स्टिकवरती ठेवण्याचा प्रयत्न, परंतु मोठी सातत्याने चुकी करत असताना पंच पुन्हा एकदा दर्शवतील बाईटची खून. एक अतिरिक्त धावसंख्या मिळेल. या अतिरिक्त धावसंख्येने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 3 या आकड्यावरती. ओव्हरचा विचार केला तर पहिला षटक सध्या पाहायला मिळतं. दोन बॉलचा खेळ समाप्त. पुढचा बॉल गाडी सॉफ्ट हँडने खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा बॉल इथे स्टॉप केला जाईल. धावसंख्या पाहायला गेली तर 1 पुढे जाईल. पहिल्या ओव्हरमध्ये चांगली इथे धावसंख्या पाहायला मिळते, परंतु ज्या प्रकारे गोलंदाजी पाहायला मिळते आदरणीय सुभाषजी धुमाळा साहेब यांचं सध्या आगमन होत असताना, साहेब आपलं मनपूर्वक आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत या तलासरी नगरपंचायत प्रीमियर लीग 6 पर्वामध्ये फायनल डे. ऑन साईडला फटका चांगला आहे, फिल्डर डीप मध्ये थोडासा काव कॉर्नर वरून अगदी लोंगोनच्या दिशेने येत असताना वाईड मध्ये तोपर्यंत दोन धबा घेण्याचा मानस आहे. या दोन धबा ऍड होतील, टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते. या दोन धबेच्या मदतीने ऑन दी बोर्ड 5 आकड्यावरती, माफ करा 6 धबा. याडी फटका चांगला अभिच्या बॅट मधून, अभी वानखेडे त्याच्या बॅट मधून खडे खेडे बॉल चला सीमा पार, येतो हा 4 धावीचा चौकार. डीजे इथे वार छेडत असताना बॅटर अभी अभिच्या बॅट मधून चौकार. आणि याडी पुन्हा एकदा अगदी हलक्या त्याने ऑन साईडला कट करत असताना चांगला फटका, बॉल चालला मागे, फिल्डर वेगाने येतील, तोपर्यंत दोन धबा घेण्याचा प्रयत्न, परंतु नाही मिळणार दोन धबा. चांगली इथे फेकी, एकच धाव इथे कम्प्लीट होईल. ओव्हर नंबर 1 खेळी इथे समाप्त. या 1 समाप्तीनंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 111. 9 लॉस ऑफ विकेट बाय टीम समीर फायटर. पुन्हा एकदा आमचे लाडके प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेत असताना तमाम क्रीडा रसिकांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत या तलासरी नगरपंचायत प्रीमियर लीग 2024 6 पर्व. 1 खेळ समाप्त. 11 धावा, 9 लॉस ऑफ विकेट बाय टीम समीर फायटर. ओव्हर नंबर 2 मध्ये सहयोग. याडी फुलटोस बॉल होता, ऑन साईडला कट करण्याचा प्रयत्न, बॉल हवीमध्ये आहे. बासी जोपर्यंत बॉलला फील्ड करेल येथे पंच दर्शवत असताना कंपनीच्या वरतून म्हणजे वेस्ट हाईट फुलटोस बॉल. येथे दोन धाबा ॲड होतील. या दोन धबेच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 13. ओव्हर नंबर 2 सध्या पाहायला मिळत असताना फ्री हिटचा बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतो. सय्यक सध्या समोर विश्वास, विश्वास एक धुवाधार फलंदाज आहे. झंझावात नेहमी त्याच्या बॅटमधून पाहायला मिळतो.
अगदी धुवाधारी खेळी त्याच्या बॅटमधून नेहमीच पाहायला मिळते पॉवर प्लेच्या षटकात, आणि पॉवर प्लेच्या षटकात सध्या फ्री हिटचा बॉल आहे त्याच्यासमोर अगदी मेजबानी. एखादा मालक एखाद्या जर कामगाराला नक्की दिवाळी बोनस देतो अगदी तसा बॉल या मॅचमध्ये पाहायला मिळेल. वोटा प्रहार करण्याचा प्रयत्न परंतु सहयोग तितक्याच चांगल्या चलाखीने, परंतु पंच इथे दर्शवतील बॉयची खून. एकत्रित धावसंख्या फ्री हिट कंटिन्यू, टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोर कार्ड होती या एक धावेच्या मदतीने 14-14. ओव्हर नंबर 2 मध्ये सध्या पाहायला मिळत असताना चांगली गोलंदाजी नाहीये, सहयोग थोडंसं चुकीचं इथे समीकरण आखत असताना पुढचा बॉल अखुट टप्प्याचा बॉल होता फ्री हिटच्या बॉलवरती दे घुमाके नो चान्स बाय फिल्डर येतो हा लगातो सिक्स राज पॅलेस षटकार. या मॅच मध्ये ते तर दाखवते सध्या टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 20. ओव्हर नंबर 2 मध्ये गोलंदाजी तितकी चांगली नाहीये यावेळी जर पाहायला गेलं तर सहयोग. पुन्हा एकदा पुढचा बॉल अखोट टप्प्याचा बॉल होता पुन्हा एकदा ऑन साईडला पुल करण्याचा प्रयत्न बॉल पुन्हा एकदा इथे बॅटवरती आलेला नाहीये अगदी बॉडीला परफॉर्म मारेल जोपर्यंत बॉल तिथे अर्षद सर इथे फिल्डकडील बॉलला एक धाव इथे कम्प्लीट होईल. या एक धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोअर कार्डवरती 21-21. ओव्हर नंबर 2 मध्ये सहयोग सध्या थोडंसं खर्चिक गोलंदाजी करत असताना तो धावा इथे थांबवाव्या लागतील. पॉवर प्लेचं षटक आहे, पॉवर प्लेच्या षटकात फिल्डर जर पाहिलं गेलं तर रिंगणाच्या बाहेर 2 मिड विकेट लॉंग ऑफ पुटत बॉल ऑफसाईड लाग पुन्हा एकदा चांगला फटका सेट करत असताना फिल्डर पुन्हा एकदा येत असताना वेगाने लॉंग ऑफला सचिननं जोपर्यंत बॉलला फील्ड करतील धावसंख्या 1 ने पुढे जात असताना धावसंख्या जाऊन पोहोचते या एक धावीच्या मदतीने 22-22. ओव्हर नंबर 2 सध्या पाहायला मिळते. या षटकातील बॉलचा विचार केला तर या षटकातील बॉल आता झाले तर 3 बॉलचा खेळ समाप्त. चांगली गोलंदाजी कमबॅक करणं खूप महत्त्वाचं आहे या मॅचमध्ये, तितकी चांगली मोठी मेहनत या मॅचला घ्यावी लागेल. अखुट टप्प्याचा बॉल पुन्हा एकदा ऑन साईडला मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जाड्यामध्ये अडकवला बिग विकेट या मॅचमधून विश्वास धक्का नंबर 1 आउट. टीमची धावसंख्या 22 या आकड्यावरती, परंतु ही स्पर्धा पार पाडण्यासाठी तितकी चांगली आमची व्यवस्थापन कमिटी सुद्धा पाहायला मिळते. त्यामध्ये जर पाहायला गेलं तर नक्कीच या स्पर्धेचे प्रेसिडेंट आहेत आदरणीय सुहास सुरती साहेब, आणि त्यानंतर उपाध्यक्ष या स्पर्धेमध्ये व्हाईस प्रेसिडेंट जर पाहायला गेलं तर आदरणीय मोजेस पिलेस साहेब, आणि त्यांचा समय जर पाहायला गेलं तर खजिनदारच्या भूमिकेमध्ये या स्पर्धेमध्ये शैलेश डोंबरे साहेब, आणि त्यानंतर या स्पर्धेमध्ये जर पाहायला गेलं तर तितकं चांगलं कार्याध्यक्ष आहेत समीर खान यांचा संघ सध्या खेळताना आपण पाहतोय. शेवटचा बॉल या षटकातील चांगली गोलंदाजी टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 23-23. ओहो ऑफसाईडला याडी फटका चांगला अलॉंग द कार्पेट बॉल पुन्हा एकदा ट्रॅव्हल, जास्त काही विन मिळणार नाही कारण की एक चलाक्स आणि हुशार फिल्डर मागे सेटअप करण्यात आले लॉंगोपला. एकच धाव मिळेल 2 धावा घेण्याचा प्रयत्न पण थांबवली इथे समजदारी आहे दोन्ही बॅटरच्या माध्यमातून. एक धाव इथे कंप्लीट होईल या एक धावच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 24. याकडेवरती 2 ओव्हरचा खेळ समाप्त, 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 24 धावा 1 विकेट टीम MRC 11 विरुद्ध खेळत असताना समीर फायटर. जे सावडी क्रिएशन या यूट्यूब वाहिनीवरती या स्पर्धेचं थेट लाईव्ह प्रक्षेपण आपण नक्कीच पाहू शकाल. घरपसल्या या मॅचचा आनंद तुम्ही या तलासरी नगर पंचायत प्रीमियर लीग 6व्या पर्वाचा नक्कीच आनंद या स्पर्धेच्या माध्यमातून आपण घेऊ शकता. त्यासाठी जर पाहायला गेलं तर सावली क्रिएशन या चॅनेलला तुम्ही नक्कीच वॉच करा स्टॅच्यू ऑन. तर 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर ओव्हर नंबर 3 मध्ये पुन्हा एकदा सचिन अभि पुन्हा एकदा स्ट्रायकर
ओहो ऑन साइडला हलक्यात ने खेळण्याचा बॉल चाललाय मिड विकेटला डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न फेकी तितकी चांगली नाहीये अगदी डायरेक्टली बॉल इथे पिक केल्यानंतर तितक्या जलद गतीने मोंटे आहे मिड विकेटच्या दरम्यान जोपर्यंत बॉल कव्हर करेल एक धावे ती कंप्लीट होईल या एक धावेच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 25 वन नंबर 3 मध्ये पुन्हा एकदा सचिन तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत असताना यानी फुलटोस बोलता ऑफसाइडला पुन्हा एकदा कंट्रोल पाहायला मिळत असताना चांगला इथे कनेक्टिंग पाहायला मिळते दोन धावा घेण्याचा प्रयत्न दोन दुसरी धाव धोक्याची पडतो इथे चांगली रनिंग बिटवीन द विकेट कॉलिंग तितकं चांगलं कम्युनिकेशन जे मात्र पाहायला मिळतं क्रिकेटमध्ये डेडिकेशन द्यावं लागतील दोन्ही बॅटरला इथून एखादी विकेट गमावली समीर फायटर तितकी चांगली बलवंत आहे अगदी त्यांचं युनिट जर चेक केला तर कारण की ज्या प्रकारे शेवटच्या बॉलपर्यंत शेवटच्या विकेटपर्यंत चांगली हिटिंग त्यांच्या या मॅचमध्ये होऊ शकते त्या प्रकारची एक चांगली एक युनिट त्याने नक्कीच यंदाच्या वर्षी या स्पर्धेमध्ये त्यांच्यामार्फत पाहायला मिळतो परंतु या आधी जर पाहायला गेलं तर सचिन तितक्या चांगल्या हुशारीने सध्या गोलंदाजी करत असताना अगदी टप्पा लेंथमध्ये जबरदस्त पाहायला मिळतो तोपर्यंत बॉल चालला विकेट किपर्यंतला चांगली गोलंदाजी डॉट बॉलची समाप्ती टीमची धावसंख्या 27 ओहो सॉफ्ट हँडने पुन्हा एकदा ढकलत असताना पॉईंटला वेगाने फिल्डर येईल धावसंख्या 1 ने पुढे जात असताना धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोर कार्ड होती 28 या आकडा होती ओव्हर नंबर 3चा खेळ सध्या मार्गस्थ या प्रकारची सुरुवात असते परंतु त्यानंतर मिडल ऑर्डरमध्ये त्या प्रकारची धुवाधार खेळी करावी लागेल परंतु दुसऱ्या बाजूने या मॅचमध्ये MRC इलेव्हन टीमला कमी लेखून चालणार नाहीये जबरदस्त खेळ त्यांच्या मार्फत नेहमीच पाहायला मिळतो याडी अभिच्या बॅटमधून बॉल चालला सीमारे शप्पार आणखीन एक ब्याडी बॉल सीमा पार इट्स अ 4 रन जबरदस्त बॅटिंग सध्या इंटेड कॉपी लेटर मध्ये सध्या स्ट्रोक सजवत असताना ओव्हर द टॉप क्लास बॅटर अभि याडी ओन साइडला याडी चांगला फटका आहे फिल्डर डीप मध्ये पुन्हा एकदा सेटअप आहे याडी जर पाहायला गेलं तर एकच धाव मिळेल जास्त काही मिळणार नाहीये हे समजदारीचे क्रिकेट सध्या अभिच्या बॅट मधून पाहायला मिळते या एक धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोर कार्ड होती 33 ओव्हर नंबर 3चा खेळ इथे समाप्त 11 सरासरीने 33 धावा 1 विकेट टीम समीर फायटर बॅक 3 ओव्हरचा खेळ समाप्त 33 1 विकेट लॉस बाय टीम समीर फायटर एक विकेट लवकर गमावली परंतु त्यानंतर चांगली बॅटिंग यावेळी सुद्धा बॅटचा स्विंग जबरदस्त होता परंतु या आधी जर पाहिला गेला तर त्याच प्रकारे खेळण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त अप साईडला खेळण्याचा प्रयत्न अभिच्या बॅटमधून म्हणजे सरळ बॅटने ज्या प्रकारे धावा काढण्याचा प्रयत्न आहे त्यामध्ये त्याला नक्कीच यस तो कालचा जो स्ट्रोक खेळला होता पॉईंटला जबरदस्त षटकार अभिच्या बॅटमधून कालच्या दिवशी पाहायला मिळाला होता तोच अभि पुन्हा एकदा नॉन स्ट्रायकर इनला ओहो याडी संदेश पुन्हा एकदा हातातली जादू दाखवत असताना बॉटम हँडचा पुन्हा एकदा चांगला वापर याडी हलक्या त्याने बोलला ऑफ साईडला पुन्हा एकदा ढकलत असताना फॉलो थ्रोमध्ये तितकी चांगली फिल्डिंग होईल शिवम पुन्हा एकदा बॉलला कव्हर करत असताना ओव्हर नंबर 4 मध्ये अखुट टप्प्याचा बॉल होता पुन्हा एकदा टॅप करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त या मॅचमध्ये चुक्या करून चालणार नाहीये बॉल तुम्हाला या मॅचमध्ये नक्कीच पिकअप करावा लागेल तोपर्यंत एकच सिंगल इथे प्राप्त होईल या एक धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोर कार्ड होती 35 ओव्हर नंबर 4चा खेळ सध्या मार्गस्थ चांगली फेकी आतापर्यंत बॉलरच्या मार्फत शिवम याडी फुलटोस बोलता ऑन साईडला पुन्हा एकदा एक मोठा धक्का देण्याचा प्रयत्न परंतु बॉल पुन्हा एकदा इथे बॅटवर आलेला नाहीये दोन धावा घेण्याचा मानस आहे अगदी स्ट्रॉंग व या पॉझिटिव्हिटीने पाहायला मिळत असताना दोन धावा कंप्लीट होतील याडी फुलटोस बोलता याडी ऑफसाईडला पुन्हा एकदा फटका चांगला याडी जर पाहायला गेला तर बॉल पुन्हा एकदा आतमध्ये चढकवला आहे असं वाटलं की बॉल चालायची मारेच्या पार पडतो त्यानंतर जर पाहायला गेला तर पुन्हा एकदा इथे
बॉलला खूप चांगले इथे फील्ड करत असताना अगदी पायाचा वापर तोपर्यंत जर पाहायला गेलं तर या षटकातील बॉल अजूनही शिल्लक आहेत. सेवटचा बॉल शिल्लक या षटकातील. चांगली गोलंदाजी एसआर रोल लाईन्स यांच्याकडून. समीर फायटर या टीमसाठी प्रत्येक षटकारासाठी पारितोषिक आलेलं आहे 100 रुपयाचं. 100 परंतु याडी अभिची खेडी ते संपुष्टातील कोलिंग चुकीचं आणि याडी धक्का नंबर टू. अभि वानखेडे अगदी जाईल आपल्या डग आउटच्या दिशेने. धक्का नंबर टू फलंदाज गॉन. दुसरा धक्का लागत असणारा टीम समीर फायटर या टीमला. तर ही स्पर्धा पार पाडण्यासाठी तितके चांगली कमिटी मेंबरसुद्धा पाहायला मिळते. या स्पर्धेमध्ये आदरणीय सुरेश भोये सर असतील, आदरणीय सुभाष धुमाड सर असतील आणि त्यानंतर जर पाहायला गेलं तर सुरेंद्र निकुब सर आणि समीर खानमंत्री या स्पर्धेमध्ये त्यांचा संघ खेळताना आपण पाहतो. तितकं चांगलं वर्क त्यांच्यामध्ये नक्कीच पाहायला मिळते. नासिर शेख या डिशरट बॅटने ऑफसाईड लकट करत असताना फटका पुन्हा एकदा कंट्रोल पाहायला मिळतं चांगलं. कारण की ज्या प्रकारे इथे कम्युनिकेशन पुन्हा एकदा पाहायला मिळेल का. बॉल पुन्हा एकदा चालला मागे. इथे धोका आहे परंतु मोंटी जोपर्यंत बॉल पकडेल तोपर्यंत जर पाहायला गेला तर 2 धावा इथे कम्प्लीट होतील. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न पण इथे थांबवला जाईल. तिसरी धाव मिळणार नाहीये. 2 धावा इथे प्राप्त होतील. या 2 धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते. स्कोर कार्ड होती 40. 1 नंबर जर पाहायला गेला तर चांगलं षटक पाहायला मिळतं आतापर्यंत. तितकं जबरदस्त क्रिकेट, तितकं चांगलं कव्हरेज या मॅच मध्ये पाहायला मिळत. आणि स्विच हिट करण्याचा प्रयत्न, रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न, परंतु बॉल आणि बॅटचा पुन्हा एकदा संपर्क होत नाहीये. बॉलच्या विकेट किपर इनला चांगली गोलंदाजी. पुन्हा एकदा सहयोगच्या मार्फत दुसरं षटक जिथे हाताळलं. सहयोगने थोडीशी चुकी केली, जास्त धावा खर्च केला, परंतु या मॅच मध्ये पुन्हा एकदा कमबॅक करत असताना चांगलं षटक आतापर्यंत. सहयोगच्या मार्फत राऊंड विकेट पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. ऑफ साईडला ढकललाय बॉलला. फिल्डर आहे पॉइंटला. जोपर्यंत बॉल फील्ड करतील धावसंख्या पुन्हा एकदा एकच मिळेल. म्हणजे जास्त धावा आतापर्यंत जोडता आलेल्या नाहीत, परंतु 10 ची सरासरी ही मात्र जमेची बाजू. याच प्रकारे जर पाहायला गेला तर खेळ केला तर टीम समीर फायटर जो मात्र प्रोजेक्टेड स्कोर आहे तो कदाचित 100 म्हणजे 100 पार होईल. या प्रकारे खेळण्याचा प्रयत्न, परंतु जास्तीत जास्त बाहेर ठेवण्याचा प्रयत्न. पंच पुन्हा एकदा दंडित घोषित करतील. एक अतिरिक्त धावसंख्या मिळेल. या अतिरिक्त धावसंख्येने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 42 43 43. सातत्याने मोठा पहाड येथे धावींचा उभा करत असताना सेट करत असताना समोर याडी ऑन साईडला. कॅमेरामॅन याडी फोकस करो. येतो हा संदेशच्या बॅट मधून राज पॅलेस सिक्सर. या षटकारासाठी SR रोल लाईन्स यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. प्रत्येक षटकारासाठी टीम समीर फायटर या टीमसाठी आहे पारितोषिक. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. बॅटची टॉप पेच लागल्यानंतर बॉल हवेमध्ये, परंतु फिल्डर पॉईंटला थोडंसं जर पाहायला गेलं तर अगदी मागे त्याच्या चकाडमध्ये जर पाहायला गेलं तर सेफ झोनमध्ये बॉल बाउन्स होईल. तोपर्यंत 1 धावी ते प्राप्त होईल. या 1 धावीच्या मदतीने 50 कम्प्लीट. 50 धाबा. दोन्ही टीम पाण्याची व्यवस्था लगेचच मैदानाच्या आतमध्ये आपण ठेवायचं आहे. 95 सध्या पाहायला मिळते. शेवटचा बॉल या षटकातील. याडी फुलटत बोलता ऑन साईडला पुन्हा एकदा कट केला. फिल्डर मागे आहे. बॉल अडवेल का. बॉल चालले मागे. याडी जर पाहायला गेलं तर बॉल स्टॉप केला जातो. पंच इथे दर्शवत असताना नो बॉल. इथे नो बॉल कॉल करत असताना 3 धावा मिळतील. 2+1 टोटली. या 3 धावीच्या मदतीने टीमची टोटल जाऊन पोहोचते 53 53. फ्री हिटचा बॉल आहे. या फ्री हिटच्या बॉलवरती समोर पंकज एके तितकी चांगली षटकाराची भूमिका नक्कीच आपल्या टीमसाठी सिद्ध करू शकतो. कारण की त्याच्याकडे कुवत आहे, जबरदस्त ताकद.
या मॅच मध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळेल का। समोर येऊन ऑन साइड ला फटका चांगला, फिल्डर डीप मध्ये सचिन, बॉलला अडवेल का, नो चान्स बाय फिल्डर, बॉल इज गोइंग, इट्स अ फोर रन इन टू द फॅन्स, येतो हा धुमधडाका चौकार। पांच ओवर खेल समाप्त, पांच ओवर समाप्ति नर टीम की धाव संख्या 57-57। कमिटी मेम्बर नक्कीच ये जर पाला गए तो आदरणीय तोकीर शेख, त्यानंतर जर असतील आदरणीय अक्षय पांचाड, अक्षत पांचाड आणि त्यानंतर जगन्नाथ पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे। या स्पर्धेच्या निमित्ताने त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा आहेत। आदरणीय विजय माळी साहेब असतील, त्यानंतर अमर गायकवाड साहेब असतील, शशिकांत यादव साहेब असतील आणि त्यानंतर राकेश कोंडी यांचं सुद्धा नक्कीच खूप मोठी मेहनत या स्पर्धेसाठी पाहायला मिळते। रचित शेख म्हणजे आदरणीय लालूभाई आणि त्यांच्या समेत जर पाहायला गेलं तर कमिटी मेंबर मध्ये आदरणीय रहीम पटेल साहेब आणि प्रशांत बुरकुट तसेच एजाज खान या सर्वांचंच पुन्हा एकदा मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करीत आहोत, कारण की या पंचायत तलासरी नगर पंचायत प्रीमियर लीग मध्ये या सहभाग पर्वामध्ये पुन्हा एकदा हा देखणा आयोजन एटीत आणि दिमागदार आयोजन करण्यामध्ये खूप मोठं सहकार्य या प्रत्येकाचं आहे। पण याडी ऑन साइडला संदेश या बॅट मधून आसमानी टोला, याडी बॉल चला सीमा पार, राज पॅलेस सिक्सर। एस आर रोल लाईन्स यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक, 100 रुपयाचं पारितोषिक प्रत्येक षटकारासाठी। समीर फायटर जबरदस्त बॅटिंग सध्या करत असताना संदेश आक्रमक टोला आसमानी बॅटिंग दाखवत असताना अगदी तुफानी बॅटिंग वादळ सध्या येत असताना जबरदस्त प्रहार टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते या षटकाराच्या मदतीने 63। याडी ऑफसाईडला चांगला फटका आहे, बॉल पुन्हा एकदा चालला मागे, फिल्डर जोपर्यंत बॉलला फील्ड करेल एकच धाव इथे मिळत असताना, कारण की ज्या प्रकारे फिल्डिंगचं सेटअप आहे त्याप्रकारे सध्या गोलंदाजी करावी लागेल। परंतु सचिन सध्या टार्गेट केले जाते, बॅटर सध्या दोन आहे संदेश अँड पंकज। संदेशचे बॅट मधून आतापर्यंत दोन षटकार खूप चांगली बॅटिंग त्याच्या बॅट मधून पाहायला मिळाली। पुढचा बॉल या षटकातील, ओहो ब्लॉक हॉल मध्ये यावेळी जर पाहायला गेलं तर सटीक लेंथ वरती जबरदस्त यॉर्कर चेक करण्याचा प्रयत्न, याडी पंकजला चेक मेट करून टाकलं आणि इथे धक्का नंबर 3 फलंदाज गॉन बाद। मोठा धक्का, पंकजची विकेट खूप तितकीच टर्निंग पॉईंट ठरू शकते, कारण की धावींचा मोठा धरण जे फोडण्याची ताकद ज्या बॅटरकडे आहे त्याच बॅटरला पकडतवलं माघारी। तिसरा धक्का, टीमची धावसंख्या 63-63, ओव्हर नंबर 6, 64-64 धावा आहेत। सातत्याने या मॅचमध्ये मोठी धावींची मात्र लयलूट करत असताना दोन बॅटर आत्मविश्वास आहे दोन्ही बॅटरकडे त्याप्रकारे खेळ करत असताना। बॅटिंग करण्यासाठी आता प्रणित
व नंबर सहा चा खेळ सध्या मार्गस्थ, तितकी चांगली घातक फलंदाजी आतापर्यंत टीम या मॅच मध्ये दाखवत असताना स्मिथ फायटर की धावा इथे काढायच्या त्या उद्देशाने आतापर्यंत बॅटिंग तितकाच चांगला प्रहार करत असताना, पण तो पंकजचा विकेट गमावला तर बॅटिंग करण्यासाठी मैदानात प्रणित, प्रणितला एकच करायचे, इथून एक चांगली भागीदारी सजपावी लागेल, त्यासाठी नक्की चांगलं टार्गेट इथे सेट करावं लागेल. टार्गेट जर मोठं आले तर नक्कीच समोर टीम एमआरसी 11 टीम कडून नक्कीच धोका होऊ शकतो, परंतु त्याच्यासाठी ओहो या खेळण्याचा प्रयत्न, परंतु बॉल पुन्हा एकदा स्टॉप केला जाईल, धावसंख्या मिळणार नाहीये. येतो हा डॉट बॉल, ओव्हर नंबर सहा मध्ये चांगली गोलंदाजी, एक षटकार आल्यानंतर थोडस व्हेरिएशन पाहायला मिळालं आणि तिथून पुन्हा एकदा चांगलं कमबॅक पाहायला मिळते. तोपर्यंत जर पाहायला गेलं तर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 64. शेवटचे दोन बॉल या षटकातील शिल्लक आहेत. ओव्हर नंबर सहा मध्ये सचिन पुन्हा एकदा, ओहो या रिटर्न, पुन्हा एकदा लेग कटर पडल्यानंतर नॅचरल इथे लेग ब्रेक पाहायला मिळाला, बॉल पुन्हा एकदा पडल्यानंतर जास्तीत जास्त बाहेर ठेवण्याचा प्रयत्न आहे आणि त्यामुळं अनुषंगाने आतापर्यंत गोलंदाजी करत असताना चांगली गोलंदाजी सचिनच्या मार्फत, कारण की जास्तीत जास्त बॉल समोर टाकला जात नाही, हे थोडस मागे टप्पा ठेवल्यानंतर काटा बदलत विकेट किपरच्या हातामध्ये चांगली गोलंदाजी सचिन पुन्हा एकदा या ओव्हरमध्ये गाडी जास्तीत जास्त बाहेर आहे ऑफस्टिकच्या, तोपर्यंत पंच पुन्हा एकदा दंडित घोषित करतील, म्हणजेच यावेळी जर पाहिलं गेलं तर आउटसाईड ऑफस्टमच्या बाहेर पंच पुन्हा एकदा इथे एकत्रित धावसंख्या नक्कीच घोषित करत असताना टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 65. तितक्याच वेगाने धावा आतापर्यंत येत असताना ओव्हर नंबर सहा, कारण की दहाची सरासरी आतापर्यंत मेंटेन ठेवलेली आहे. ओहो याडी ऑफसाईडला हलक्या त्याने खेळण्याचा प्रयत्न, बॉल पुन्हा एकदा स्टॉप केला जाईल, धावसंख्या मिळणार नाही, चांगली गोलंदाजी पुन्हा एकदा पाहायला मिळते. ओव्हर नंबर जर पाहायला गेलं तर सहा ओव्हरचा खेळ ते समाप्त, या सहा ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 65. विकेट गमवलेत या मॅचमध्ये, जर पाहायला गेलं तर 3 विकेट गमवलेत 65 या आकड्यावरती टीम समीर फायटर. सहावं षटक कमालीचं राहिले, एक षटकार आला पडतो, तिथून पुन्हा एकदा कमबॅक करत असताना तितकी चांगली गोलंदाजी. ओव्हर नंबर 7 मध्ये आदेश, सातवं षटक, जिम्मेदारी सध्या आदेशच्या खांद्यावरती. ओहो याडी जर पाहायला गेला तर इथे पंच पुन्हा एकदा दर्शवतील, यस याडी वाईड प्लस 4, म्हणजे टोटली पुन्हा एकदा 5 धावे ऍड होतील. गोलंदाजी तितकेच वेगवान आहे, परंतु बॉल थोडासा लिपस्टिक वरती ठेवण्याचा, कुठल्या प्रकारे इथे बॉडीला ब्रश झालेला नाहीये आणि त्याच्यामुळे इथे बॉल बॅटर बेट झाल्यानंतर कीपर सुद्धा बेट झाल्यानंतर बॉल चालेल सीमा पार, लॉंग स्टॉपला येतो हा चौकार. या 5 धावा मिळतील 70 धावा. अखुट टप्प्याचा बॉल होता ऑफसाईडला, पुन्हा एकदा प्रहार करत असताना चांगला गळ यावेळी फटका पडतो, तितकी चांगली फिल्डिंग होईल, धावसंख्या 1 ने पुढे जात असताना या एक धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 71. तर फर्स्ट वॉर्निंग आहे बॅटर, आपण खेळपट्टीवरती जी धावसंख्या आहे ती घ्यायची नाही आहे. याने मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न ऑफसाईडला, प्रेंदीच्या बॅटमधून बॉल पुन्हा एकदा चालला मागे, जोपर्यंत बॉलला फील्ड करतील संयोग एकच धावी ती कम्प्लीट होईल. सुरुवातीला ज्या प्रकारे खेळ दाखवला दोन बॅटरनिंग विश्वास चांगला खेळ दाखवला, परंतु त्यानंतर त्याला माघारी पाठवल्यानंतर मैदानात संदेशाला आणि संदेशच्या बॅटमधून दोन षटकार आतापर्यंत पाहायला मिळालेत. पुढचा बॉल या षटकातील मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न बॉलबी मध्ये आहे, सचिन पुन्हा एकदा खाली येत असताना झेल इथे पकडेल का, येस व्हेरी नाईसली याने परफेक्ट कॅचिंग पोझिशन, कॅच इथे सोडलेली नाहीये, विकेट नंबर 4 इथे डाऊन OUT फलंदाज बाद, चौथा धक्का टीम समीर फायटर या टीमला, टीमची धावसंख्या 72. विकेट गमावलेत या मॅचमध्ये 4 आणि बॅटिंग करण्यासाठी आता स्वतः टीम मेंटोर समीर खान. तितकं चांगलं वर्क नक्कीच पाहायला मिळतं संपूर्ण मॅनेजमेंट कमिटीच्या मार्फत ही स्पर्धा पार पाडल्या पाहायला मिळते. त्यामध्ये जर पाहायला गेलं तर नक्कीच स्पर्धेचे प्रेसिडेंट आहेत आदरणीय सुहास सुरती साहेब, त्यांचं समेत जर पाहायला गेलं तर व्हाईस प्रेसिडेंट मोजेस पिल्ले साहेब आणि त्यानंतर जर पाहायला गेलं तर शैलेश डोंबरे सर हे मात्र खजिनदार आहेत या स्पर्धेच्या माध्यमातून. ओहो याडी यॉर्कर लेंथवरती पुन्हा एकदा बॉल पिच झाल्यानंतर बॉल चालेल विकेट केपर येईल, तोपर्यंत चांगली गोलंदाजी यावेळी आदेशच्या मार्फत
बॉल पुनेदा परफेक्टली बॅट वरती देत नाही येतो आणि त्याच्यामुळे जर पाहिलं गेलं तर बॉल पुनेदा विकेट कीपर एंडला चांगली गोलंदाजी निर्धाव बॉल टीमची धावसंख्या स्कोर करते जाऊन पोचते 72-72 याडी फुलटस बोलता ऑन साइडला पुनेदा स्लॅश करत असताना फटका चांगला पडतो बॉल जो पदक पकडतील चांगली फिल्डिंग तिथे दोन धावा इथे कंप्लीट होतील इतका चांगला रनिंग बिटवीन द विकेट एक एक धाव या मॅचमध्ये खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी एक धावेचा आलेख जो आहे तो थोडासा हलताना नक्कीच पाहायला मिळेल या दोन बॅटरच्या माध्यमातून क्वालिफायर 1 सेमीफायनल 1 सामना आपल्या समोर आहे या मॅचमधून जिंकणारा संघ थेट जाईल फायनलमध्ये शेवटचा बॉल होता याडी ऑफसाइडला कट केला फिल्डर पुन्हा एकदा येत असताना याडी सुद्धा चुकी होत असताना संयोग आहे मागे बॉल पुन्हा एकदा इथे कॅरी करता आलेला नाही तितक्याच जलद गतीने इथे दोन धावा कंप्लीट होतील चांगली रनिंग बिटवीन द विकेट ओव्हरची होते समाप्ती 7 ओव्हरचा खेळ समाप्त 7 ओव्हरच्या समाप्तीनंतर टीम धावसंख्या जाऊन पोहोचते 76-76 विकेट गमावलेत या मॅच मध्ये 4 विकेट 76 धावा 7 ओव्हर समाप्त बॅटिंग पावर प्ले 7 ओव्हरचा खेळ इथे समाप्त ओव्हर नंबर 8 मध्ये पुन्हा एकदा मोंटी तलासरी नगर पंचायत प्रीमियर लीगचा थरार सध्या पाहायला मिळत असताना सर्वांचंच पुन्हा एकदा हार्दिक स्वागत 7 ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 76 विकेट गमावले 4 बॅटिंग पॉवर प्ले आता पुन्हा एकदा पाहायला मिळतो सेकंड बॅटिंग पॉवर प्ले ऑन साईडला याडी प्रदीपच्या बॅटमधून आसमानी टोला बॉल सिमारीच्या पार इट्स अ बिगर हायर हिटर येतो हा सिक्सर राज पॅलेस षटकार तर षटकार आहे तर माफ करा 4 धावा मिळतील तर 4 धावा मिळतील येस थँक्यू थँक्यू अविनाश सर ओहो याने मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होतो इथे केलिया बिलिया सब बाहेर इथे परतावं लागेल प्रणितला माघारी विकेट डाऊन होत असताना या 8व्या षटकामध्ये 1 चौकार आल्यानंतर तिथून पुन्हा एकदा मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न तो बॉल पुन्हा एकदा बॅटवरती व्यवस्थित आलेला नाही आणि इथे त्रिफळाचित फलंदाज इथे धारार्थी आणखीन एका विकेटचे पलन पतन 5वा धक्का टीम समीर फायटर 7वा षटक समाप्त झाल्यानंतर 8वा षटक सध्या पॉवर प्लेचे षटक पाहायला मिळते टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 80 धावा आतापर्यंत आहेत बॅटिंग करण्यासाठी पुन्हा एकदा मैदान दाखल बॅटर यावेळी येत असताना तितकं चांगलं जर पाहायला गेलं तर नक्कीच या मॅचमध्ये जर पाहायला गेलं तर तितका चांगला आकडा आतापर्यंत पाहायला मिळतो म्हणजे पर ओव्हर मागे ज्या प्रकारे धावा काढायच्या त्या पद्धतीने खेळ करण्याचा प्रयत्न ज्या धाडसीने आतापर्यंत हे धुरंधर खेळत असताना चांगलं टार्गेट नक्कीच पार करावं लागेल जे एक एक्झॅक्टली जो आकडा फिट केला असेल की इथपर्यंत पोहोचायच्या त्या पद्धतीने खेळ आतापर्यंत पाहायला मिळत असताना समीर फायटर टीमकडून कारण की जास्तीत जास्त धावा आतापर्यंत काढण्यामध्ये यशस्वी जे प्लॅन आहेत ते एक्झिक्युटिव्ह करत असताना तितकी चांगली बॅटिंगचा पॉवर या मॅचमध्ये नक्कीच पाहायला मिळते या 1 धावेच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 81 मंडळाची नक्कीच व्यवस्थापन कमिटीचे
आदरणीय अमरजी गायकवाड़ साहब इथे उपस्थित झालेले आहे। आपलं मनपूर्वक आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत। गाडी सुद्धा चुकी होत असताना याडी फटका पुन्हा एकदा चांगला अगदी बाउंस झाल्यानंतर बॉल विकेट तिथे चाललंय मिड विकेटला येतो हा चांगला दमदार चौकार। आदरणीय अमरजी गायकवाड़ साहेब आपण मुख्य मंचावरती या, आपलं वेलकम। लासरी नगर पंचायत प्रीमियर लीग 2024 सहा सहावं पर्व। याडी बॅटची कडा घेत मोठा धमाका पेस करण्याचा प्रयत्न, परंतु बॅटला स्लॅश केल्यानंतर बॅटची कडा घेतली अल्ट्रा एज, इथे विकेटचं पतन, आणखीन एक धक्का टीम समीर फायटर या टीमला। टीमचे संघ नायक सध्या टीम मधून पुन्हा एकदा या खेळपट्टीतून पुन्हा एकदा माघारी पडतात असताना विकेटचं पतन। या मॅचमध्ये विकेटचा विचार केला तर आतापर्यंत विकेट गमावलेत सहा विकेट गमावले टीम समीर फायटर टीमने। टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 85, 85 धाबा आतापर्यंत स्कोर कार्ड पाहायला मिळत असताना टीम समीर फायटर चांगलं टार्गेट आतापर्यंत सेट आहे। दोन फलंदाज सध्या मैदान दाखल। याडी रोहितच्या बॅटमधून, रोहित आहे तर मामला फिट आहे त्याच्या बॅटमधून आणखीन एक धमाकेदार चौकार। जबरदस्त बॅटिंग, ताबडतोब बॅटिंग करावी लागेल आणि त्या प्रकारे खेळ सध्या रोहितच्या बॅटमधून चौकार। टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 89, 89 ओव्हर नंबर 8 चा खेळ इथे समाप्त। या 8 ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 89, 89। याच प्रकारे खेळ राहिला तर धावसंख्या जाऊन पोहोचतील कदाचित 120 म्हणजे 110, 110 पर्यंत ते पोहोचू शकते किंवा 120 पर्यंत, कारण की त्या प्रकारे आतापर्यंत खेळ पाहायला मिळतो प्रोजेक्टेड स्कोर। तितकी चांगली बॅटिंग करावी लागेल या उद्देशाने सध्या रोहित मैदानात आलाय आणि त्याच्या बॅटमधून चौकार। आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, बॅटच्या रडारमध्ये पुन्हा एकदा बॉल नाही, ये बॉल पुन्हा एकदा परफेक्टली टाईम करू शकलेला नाही, ये बॉल मागे चालला दोन धावा घेण्याचा प्रयत्न, रनिंग बिटवीन द विकेट, येथे जर पाहायला गेलं तर विकेट होईल पतन, रोहितला पतावं लागेल माघारी। आणखीन एका विकेटचं पतन होत असताना फलंदाज रोहित बॅक टू दी डग आउट, आणखीन एका धक्क्याचं पतन, फलंदाज रोहित परतीचा प्रवास। दोन धावा घेण्याची छेडखानी केली, परंतु त्यानंतर जर पाहिलं गेलं तर विकेटचं पतन, फलंदाज बाद, विकेटचं पतन होतं, सातवा धक्का लागत असताना टीम समीर फायटर या टीमला सात विकेट गमावलेत। याडी सरळ बॅटने फटका चांगला फ्लॅट बॅटेड सुपर सायक्लोन येतो हा जबरदस्त राज पॅलेस सिक्सर, आणखीन एक धमाका। याडी बॅटर जर पाहायला गेला तर संदीप नावाचा दीप इथे सजवत असताना संदीपच्या बॅटमधून तडाखा, जबरदस्त टायमिंग, सरळ बॅटने फ्लॅट बॅटेड येतो हा धमाका सिक्सर। आडव्या बॅटने ऑन साइडला पुन्हा एकदा याडी बॉल जर पाहायला गेला तर बॉल चालला मागे मिड विकेटला, तोपर्यंत एकच सिंगल इथे प्राप्त होईल। या सिंगलच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 97, 97। तितकं चांगलं कमालीचं आतापर्यंत बॅटिंगचा पॉवर दाखवत असताना टीम समीर फायटर अगदी फुल चार्जेस आहे आज। फुटस बॉल याडी पुन्हा एकदा फॉलो थ्रू मध्ये आत्मनिर्भर बनता आलेलं नाहीये, बॉल पुन्हा एकदा कॅरी केला असता तर कदाचित तिथे अजूची खेळी समाप्त झाली असती, परंतु तसं काही झालेलं नाहीये। बॉल पुन्हा एकदा इथे हातामध्ये आलेला नाहीये, ड्रॉप दिस कॅच। टीमची धावसंख्या 97, 97 याकडे, ते विकेट गमावले या मॅच मध्ये सात विकेट। ओहो हलक्या त्याने पुन्हा एकदा खेळण्याचा प्रयत्न, बॉल पुन्हा एकदा चालले मागे, फिल्डर पुन्हा एकदा विगाने येत असताना दोन भाग घेण्याचा प्रयत्न होईल का, धावसंख्या दोन इथे मिळेल, चुकी केली इथे यावेळी जर पाहायला गेलं तर। तितकं चांगलं सेटरक्षण नाहीये, जोपर्यंत बॉलला फील करतील तोपर्यंत तिसरी धाव सहजरित्या पूर्ण होईल। एक एक धाव या मॅचमध्ये या मैदानात तडपावी लागेल तुम्हाला, त्याच्यासाठी तुम्हाला तितकीच मोठी मेहनत घ्यावी लागेल, ते मेहनतीचा प्रयत्न जर पाहायला गेला तर नक्कीच होत असताना समीर फायटर टीमकडून 100 पार सध्या धावसंख्या पाहायला मिळत असताना 100 धावा। शेवटचा बॉल या षटकातील ओव्हर नंबर 9, अखुट टप्प्याचा बॉल होता, पुन्हा एकदा ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेत बॉल पुन्हा एकदा इथे स्टॉप केला जाईल, धावसंख्या 1 ने पुढे। या एक धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 101 धावा। ओव्हरची होती समाप्ती, 90 खेळ इथे समाप्त। या 90 समाप्तीनंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 101, चांगलं टार्गेट आतापर्यंत सेट करत असताना शेवटचं षटक आहे आता। ज्या प्रकारे
प्रोजेक्ट स्कोर वरती नजर टाकली होती की 110 किंवा 115 धावा नक्कीच येऊ शकतील. तशा प्रकारे खेळ आतापर्यंत पाहायला मिळतो. याच गतीने पुढे जात असताना टीम समीर फायटर दोन सध्या बलवंत आहेत. संदीपच्या बॅटमधून षटकार आल्यानंतर त्याची सुद्धा विल पॉवर जे आहे, आत्मबल सध्या ते त्याचं जबरदस्त पाहायला मिळते. दुसऱ्या पद्धतीने तितकी चांगली गोलंदाजी होईल का शेवटच्या षटकात? शिवम पुणे एकदा तयार. आडव्या बॅटने बॉलला पुन्हा एकदा स्लॉग स्वीप करण्याचा प्रयत्न अगदी बॉलपर्यंत वेगाने विकेट किपरच्या हातामध्ये. या मॅचमध्ये पुन्हा एकदा या शेवटच्या षटकात या प्रकारची गोलंदाजी अपेक्षित आहे. 7 विकेट गमावल्यानंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 101 101. ओहो स्लॉटमध्ये बॉल, पुन्हा एकदा नाराज आहे संदीप कारण की बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. अनफॉर्च्युनेटली नॉट कनेक्टेड टू बॅट. बॉल पुन्हा एकदा विकेट किपर इनला, तो पद्धत डॉट बॉल. ओहो याडी पुन्हा एकदा टप्पा पडण्यात विकेट किपरच्या हातामध्ये. तो प्रदेश जर पाहायला गेला तर इथे पुन्हा एकदा चालले बॉल विकेट किपर इनला. चांगली गोलंदाजी रणदीप संध्या आहे बॅटिंग करण्यासाठी तयार. परंतु तितकं चांगलं इथे कलेक्शन होत असताना विकेट किपरच्या हातामध्ये सातत्याने मोठा प्रहार. याडी फुलटत बॉल ऑन साईडला स्वीप केलाय, फिल्डर आहे मागे, झेल इथे पकडला जाईल आणि इथे खेळी समाप्त होईल. ज्या प्रकारे बॅटचा स्विंग होता असं वाटलं की डिस्टन्स क्लिअर होईल, परंतु तसं झालेलं नाहीये. आणखीन एका विकेटचं पतन, फलंदाज इथे बाद. शेवटचं षटक या मॅच मध्ये पुन्हा एकदा 8 विकेट पतन झाल्यानंतर नवीन बॅटर मैदानात येत असताना निलेश अजूनही डग आउट जर पाहायला गेला तर चेक केला तर नाझरेथ सनवार अजूनही शिल्लक आहे. म्हणजे बॅटिंग लाईनअप स्ट्रॉंग आहे टीम समीर फायटर. नाझरेथ सनवार एक जबरदस्त खेळाडूंपैकी एक मानला जातो या विभागामध्ये. अजूनही डग आउटमध्ये सेट आहे, परंतु या मॅचमध्ये निलेश सध्या एंटर होत असताना. आडव्या बॅटने ऑन साईडला याडी बॉलबीमध्ये, फिल्डर आहे खाली, याडी पकडला जाईल कॅच, आणखीन एका विकेटचं पतन होईल. आणि याडी निलेश ज्या मार्गाने आला त्याच मार्गाने पुन्हा एकदा पडतात असताना विकेट गॉन. शेवटची जोडी आता मैदानात. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोर करती 101 101. 9 विकेट गॉन. शेवटचा बॉल या षटकातील शेवटची जोडी आता सूरज मैदानात दाखल. षटक कदाचित मेडन येऊ शकेल का? शिवमने ज्या प्रकारे गोलंदाजी केली शेवटचं, परंतु प्लेइंग इलेव्हन जर चेक केली तर नक्कीच नाझरेथ सनवार या मॅचमध्ये अवेलेबल नाही आहेत. म्हणजे ज्या प्रकारे सूरजला सध्या संधी दिलेली आहे क्वालिफायर 1 बॅटिंग करण्यासाठी. ऑन साईडला सूरजचा धमाका, सुपर सायक्लॉन इथे हॅट्रिक घेत असताना शिवम पुणे एकदा हॅट्रिक कोणता. इथे मोजेस पिल्ले साहेब यांच्याकडून, या स्पर्धेचे व्हाइस प्रेसिडेंट यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक या हॅट्रिक साठी शिवमला देण्यात येईल. तसेच अमरजी गायकवाड साहेब यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक सध्या आलेलं आहे या हॅट्रिक साठी. जबरदस्त शेवटचं षटक पाहायला मिळालं. 10 खेळ समाप्त. 10 समाप्तीनंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 101 101. म्हणजे जिंकण्यासाठी या मॅचचं टार्गेट जे आहे 102 102 धावेचं टार्गेट या मॅचला जिंकण्यासाठी टीम MRC 11. तर 10 खेळीचे समाप्त. वेलकम बॅक सर्वांचं. पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. एक चांगलं टार्गेट शेवटचं षटक कमालीचं राहिलं. आता समीर फायटर टीमकडून पुन्हा एकदा धावांचा बचाव होईल का? समीर फायटर टीमसाठी पुन्हा एकदा पारितोषिक आलेलं आहे. एखाद्या बॉलरने जर हॅट्रिक इथे घेतली तर त्याच्यासाठी पारितोषिक आलेलं आहे. नीता एंटरप्राइजेस यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक
या बॉलर साठी दिले जाईल टीम समीर फाइटर या टीम साठी पारितोषिक नीता इंटरप्राइजेस यांच्याकडून हे पारितोषिक आलेले आहे। तर 102 धावांचे टार्गेट कशा प्रकारे पार होईल घेऊया छोटासा ब्रेक आणि येऊया पुन्हा एकदा या तलासरी नगर पंचायत प्रीमियर लीग 2024 सहाव्या पर्वा मध्ये। तोपर्यंत अपेक्षित आक्रमण इथे सेट करता आलेला नाही परंतु एक चांगला टार्गेट तर नक्कीच आहे कारण की ज्या प्रकारे शेवटचं षटक हाताळलं शिवमने तीन विकेट हॅट्रिक घेतल्याने मेडन ओव्हर या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा पेस करत असताना लगेच दोन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाठवा टीम एम आर सी 11 यानंतरचा होणारा सामना दोन्ही टीम कर्णधार लगेचच आपण टॉसबिनसाठी संपर्क साधा। एलिमिनेटर सामना असेल एका बाजूने टीम सहारा कॅरियर्स आणि टीम दुसऱ्या बाजूने ए बी टायगर आपण लगेचच संपर्क साधायचा आहे। इतकं चांगलं आयोजन या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळतं या स्पर्धेमध्ये नक्कीच मॅनेजमेंट कमिटीच्या तितका चांगलं कार्य या स्पर्धेसाठी पाहायला मिळते। त्या सर्वांचं पुन्हा एकदा आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत या शेवटच्या दिवसामध्ये। या स्पर्धेचे अध्यक्ष आहेत आदरणीय सुहास सुरटे साहेब आणि दुसऱ्या बाजूने जर पाहायला गेलं तर या स्पर्धेचे व्हाईस प्रेसिडेंट आदरणीय मोजेस पिल्ले साहेब आदरणीय बुरकुंडे सर आपण आपल्याला विनंती करीत आहोत की आपण मुख्य मंचावरती या आपलं वेलकम या तलासरी नगर पंचायत प्रीमियर लीग 2024 पर्वामध्ये सहावं पर्व या स्पर्धेचं आपलं वेलकम आगतम स्वागतम सुस्वागतम। या स्पर्धेचे व्हाईस प्रेसिडेंट आदरणीय मोजेस पिल्ले साहेब आणि त्यानंतर खजिनदार आहेत या स्पर्धेमध्ये शैलेश डोबरे सर आदरणीय सुरेश भोये सर असतील सुभाष दुमाडा साहेब आहेत। या स्पर्धेचा नक्कीच आनंद घेत असताना सध्या मुख्य मंचावरती आपलं सुद्धा आम्ही वेलकम करीत आहोत। कालच्या दिवसामध्ये तितकं चांगलं नक्कीच गुणलेखन ज्यांच्यामार्फत आपण पाहिलं संपूर्ण दिवसभर ज्यांच्यामार्फत आकडे तज्ञांची कामगिरी पाहायला मिळाली। आमच्या समवेत सध्या आहेत प्रभुदास दादा आपल्यासुद्धा आम्ही मनपूर्वक आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत। तसेच आदरणीय सुरेंद्र निकुंब साहेब आणि समीर खान असतील नासिर शेख असतील तोकीर शेख अक्षत पांचाळ साहेब जगन्नाथ पाटील साहेब यांचा आज वाढदिवस या आजच्या दिवशीच आहे त्यांना पुन्हा एकदा या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा नक्कीच प्रदान करीत आहोत। 102 धावांच्या टार्गेटचा पाठलाग करण्यासाठी पुन्हा एकदा दोन फलंदाज मैदानात तितकीच चांगली जर पाहायला गेली तर भूमिका या मॅचमध्ये मॅनेजमेंट कमिटीच्या मार्फत घेतली जाते। त्यामध्ये विजयजी माळी साहेब असतील अमर गायकवाड असतील शशिकांत यादव राकेश कोंडे आणि राशीद शेख म्हणजेच लालूबाई या सर्वांचंच पुन्हा एकदा हार्दिक स्वागत। रहीम पटेल साहेब आणि त्यानंतर प्रशांत भुरकुड तसेच एजाज खान या सर्वांचंच पुन्हा एकदा आम्ही धन्यवाद व्यक्त करीत आहोत या फायनल डे मध्ये तलासरी नगर पंचायत प्रीमियर लीग सामना ओन 102 102 धावांच्या टार्गेटचा पाठला करायचा आहे। दोन पंच पुन्हा एकदा या मॅचचा पुन्हा एकदा लेखाजोखा पुढे घेऊन येत असताना पहिलाच बॉल ऑफ साइडला कट करण्याचा प्रयत्न अगदी सॉफ्ट हँडने तो पद जर पाहायला गेला तर बॉल पुन्हा एकदा चालले विकेट किपर येईला बॅक टू विकेट किपर पहिल्याच बोलवती इथे छेडखानी करण्याचा प्रयत्न नाहीये अगदी लेंथ अँड लाईन जबरदस्त पाहायला मिळाली जबरदस्त गोलंदाजी पुन्हा एकदा पंकज राऊंड विकेट खेळण्याचा प्रयत्न बिग हिट करण्याचा प्रयत्न बॉलबी मध्ये पहिल्या विकेटचं पतन ज्या फलंदाजाची एक मोठी आक्रमी धुरा जो मात्र सांभाळतो आपल्या टीमसाठी त्या विकेटची आवश्यकता होती आणि पहिल्या विकेटचं पतन होत असताना टीम एम आर सी 11 या टीमला धक्का नंबर 1 फलंदाज टिंकू यादव गॉन। पॉवर प्लेचे षटक पॉवरफुल धमाका पेस करण्याचा प्रयत्न होतो यार्ड जर पाहायला गेला तर ज्या प्रकारे फुल चार्ज झाले होते टीम समीर फायटरच्या टीमचा विचार केला तर यंदाचा सीजन भरपूर जबरदस्त राहिलं कारण की ज्या प्रकारे खेळी अपेक्षित होती त्या प्रकारे एक चांगली
टीम ची नक्कीच मान्य केल्याने ज्या प्रकारे खेळ पाहायला मिळतो आतापर्यंत जबरदस्त आखणी अगदी माइंडसेट एबी टाइगर आपला कर्णधार पाठवायचा प्लीज। ओहो या डिब्यात तिकडा गेट बॉल पॉइंट काढण्याचा प्रयत्न बॅकवर्ड पॉइंटला फिल्डर आहे यावेळी जोपर्यंत बॉलला फील्ड करतील धावसंख्या एक ने पुढे जात असताना टीमचं खाते इथे होईल ओपन नवीनचा पाठलाग सध्या करते 102 102 धावेचं टॅक्सी दोन धावीच्या टार्गेटचा पाठलाग करण्यासाठी पुन्हा एकदा धुरंधर बॅटिंग तितके चांगले करावे लागेल। अर्षद सर सध्या बॅटिंग करण्यासाठी आहेत मैदानात राईटी बॅटर तितके चांगली बॅटिंग ऑन साईडला मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न संदेश जोपर्यंत बॉलला फील्ड करेल डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न बॉल पुन्हा एकदा विकेट किपर येईला तोपर्यंत जर पाहायला गेलं तर चांगली फिल्डिंग पहिल्या ओव्हरमध्ये जास्त धावसंख्या आतापर्यंत खर्च केलेली नाही आहे पंकजने ज्या प्रकारे गोलंदाजी अपेक्षित आहे आपल्या टीमसाठी अगदी त्या वृत्तीने इथे गोलंदाजी करत असताना जास्तीत जास्त डॉट बॉल काढावे लागतील जास्तीत जास्त चांगली गोलंदाजी या मॅचच्या दरम्यान आखावी लागेल त्या प्रकारे आखणी योग्य गोलंदाजी। ओहो यावेळी विकेट किपरच्या हातामध्ये जात असताना बॉल पुन्हा एकदा पंचपदा दंडित घोषित करतील एकत्रित धावसंख्या नक्कीच ऍड होईल या अतिरिक्त धावसंख्येने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोअर कार्ड होती ओव्हर नंबर एक मध्ये दोन धावा एक विकेट पुढचा बॉल याडी फुलटस बॉल होता ऑफसाइडला कट करायचा होता परंतु याडी कव्हर पॉइंटला पकडला जाईल झेल पहिल्याच ओव्हरमध्ये दोन विकेट टीम समीर फायटर टीमने दोन मोठे काटे पुन्हा एकदा बाजूला ठेवत असताना आणखीन एका विकेटचं पतन ज्या प्रकारे अपेक्षित गोलंदाजी होती अगदी त्याप्रकारे खेळ करत असताना दहावा इथे रोखायच्या स्थितीत विकेट काढावी लागेल परंतु दुसऱ्या बाजूने या मॅचमध्ये येण्यासाठी दहावींची आवश्यकता आहे ते कार्य झालेले नाहीये पहिल्याच ओव्हरमध्ये दोन विकेट गमावल्यानंतर थोडीशी अडचणीमध्ये येत असताना धाबा आतापर्यंत आहेत दोन धाबा दोन विकेट एबी टायगर आपला कर्णधार पाठवा अजिंक्य दादा तस्मिनसाठी लगेचच आपण यायचं आहे आदरणीय रशीद शेख लालूबाई यांचं आगमन आपलं वेलकम पुन्हा एकदा या तलासरी नगर पंचायत प्रीमियर लीग 2024 सहावं पर्व सध्या फायनल डे या फायनल डेमध्ये सध्या क्वालिफायर वन हाफ सामना आपल्यासमोर आहे सेमी फायनलचा सामना या मॅचमध्ये जिंकणारा संघ थेट जाईल फायनलमध्ये जो संघ असेल हरेल त्या टीमचं पुन्हा एकदा नेतृत्व जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा चांगला आखावं लागेल एक शेवटची संधी पुन्हा एकदा आहे आशेचं किरण पुन्हा एकदा परंतु या मॅचमध्ये पुन्हा एकदा जिंकणाऱ्या संघाचं स्वप्न पूर्ण होईल फायनलमध्ये जाण्यासाठी पुढचा बॉल या षटकातील बॉलर पुन्हा एकदा पंकज अरे बॅटने ऑन साईडला चांगला फटका परंतु बॉल चालले मागे डीपमध्ये पर्यंत बॉलला फील्ड करतील एकच धावी ते कम्प्लीट होईल जास्त काही मिळणार नाहीये ओव्हर नंबर एक मध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळते यावरचा विचार केला तर एक वरच्या खेळी ते समाप्त एक वरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते तीन याकडे ते विकेट गमावली दोन तर लगेच टॉसबिन करण्यासाठी पुन्हा एकदा विनंती करीत आहोत आदरणीय सुभाष दुमाडा साहेब आपल्या हस्ते आपण टॉसबिन करणार आहोत पंच सामना थांबवायचा एक मिनिट टॉसबिन आपण करत आहोत लगेचच एलिमिनेटर सामना आपल्यासमोर नक्कीच येईल एका बाजूने टीम सहारा कॅरियर्स आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा एकदा टीम एबी टायगर आदरणीय बुरकुंड सर बुरकुंडे सर उपस्थित आहेत सध्या मुख्य पाहुण्यांच्या उपस्थितीत हा आपण टॉस इथे करणार आहोत तर एबी टायगर वन द टॉस हो याडी जास्तीत जास्त बाहेर ठेवण्याचा प्रयत्न चांगली गोलंदाजी पुन्हा एकदा समीर खान येत असताना या स्पर्धेचे कार्याध्यक्ष आहेत सध्या बॉलिंग ट्रॅकमध्ये तितकी चांगली कलामती बॉलिंग अटॅक करत असताना याडी इनफिल्डच्या वरतून काढण्याचा प्रयत्न याडी कॅच घेण्याचा प्रयत्न संदेश असं वाटलं की बॉल पकडेल परंतु पुन्हा एकदा बॉल हातामधून खाली नाराज आहे स्वतः कर्णधार समीर जोपर्यंत बॉल फील्ड करते तोपर्यंत जर पाहायला गेलं तर एक धावी ती कम्प्लीट होईल टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोअर कार्ड ते चार विकेटचा विचार केला तर आतापर्यंत दोन विकेट गमावलेत टीम समीर फायटरच्या विरुद्ध खेळत असताना टीम
यावेळी पाहायला मिळते. एमआरसी 11 सरळ बॅटने खेळण्याचा प्रयत्न. ऑन साइड पुणे एकदा बॉल पडण्यानंतर विकेट किपरच्या हातामध्ये चांगली गोलंदाजी अपेक्षित आहे. त्या प्रकारे खेळ पुणे एकदा पाहायला मिळतो. अगदी धावींचा एक मोठं टार्गेट येथे सेट केल्यानंतर ज्या प्रकारे अपेक्षित गोलंदाजी पाहिजे त्या प्रकारे गोलंदाजी. माइंडसेट स्ट्रॉंग आहे. आडव्या बॅटने ऑन साइडला फटका चांगला. फिल्डर डीप मध्ये अजीव जोपर्यंत बॉलला फील करेल. चांगली तिथे फील. दोन धबे घेण्याचा प्रयत्न आहे. दोन धबा यशस्वी रित्या पूर्ण होतील. चांगली रनिंग बिटवीन द विकेट. फायनल मध्ये जाण्यासाठी प्रत्येकाचं स्वप्न आहे या तलासरी नगर पंचायत प्रीमियर लीग मध्ये. 8 संघामधून फक्त 4 संघ या प्ले ऑफ मध्ये पुन्हा एकदा आपली स्थान जे आहे ते निश्चित करत असताना पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा टप्पापर्यंत थोडासा खाली राहिला बॉल. डाऊन द पिच विकेट किपरच्या हातामध्ये. बॅक टू विकेट किपर. तोपर्यंत अपेक्षित उंची प्राप्त करू शकलेला नाहीये. शेवटचा बॉल या षटकातील. समीर पुन्हा एकदा तयार. ऑन साइडला याडी बॉलमध्ये अजू आहे यावेळी. परंतु बॉल जास्तीत जास्त बाहेर जाण्याचा प्रयत्न करेल का. बाउन्स झाल्यानंतर बॉल चालाय सीमारेषा पार. येतो हा धमाकेदार चौकार. खेळ ते समाप्त. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते. स्कोर कार्ड होती 10. विकेट गमावले या मॅच मध्ये दोन टीम एमआरसी 11 या टीमने. धावींचा पाठलाग करायचा 102. 102 धावीच्या टार्गेटचा पाठलाग या मॅच मध्ये. विकेट गमावले तर थोडीशी अडचणीमध्ये सापडत असणार. परंतु इथून सुद्धा डोकं वर काढू शकते. अगदी या मॅच मध्ये चांगली इनिंगची आवश्यकता आहे. एखाद्या बॅटर जर पुन्हा एकदा चमकला तर या मॅच मध्ये चमकदार कामगिरी होऊ शकते. आयुष्यात आपली स्वतःची तुलना कधीच कुणासोबत करू नका. कारण की सूर्य आणि चंद्र आपल्या वेळेत चमकत असतात. ती चमकदार कामगिरी या मॅचमध्ये एखाद्या बॅटरने केली तर कदाचित पुन्हा एकदा या मॅचमध्ये येऊ शकते टीम एमआरसी 11. तो प्रयत्न करावा लागेल. परंतु बॉलिंग ट्रॅकवरती पुन्हा एकदा ओव्हर नंबर 3 मध्ये सूरज. ओहो ऑफसाइडला हलक्या त्याने बोलला ढकलत असणार. बॉल फिल्डर आहे तिथे. अजू जोपर्यंत बॉलला फील करेल. धावसंख्या 1 ने पुढे जात असताना या 1 धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 111. तितकं चांगलं क्रिकेट सध्या पाहायला मिळतं. तितकी चांगली धावसंख्या इथे अर्जित केलेली आहे फर्स्ट इनिंगमध्ये. कारण की ज्या प्रकारे धावा इथे काढायच्या त्या प्रकारे प्रयत्न करावे लागतील. प्रयत्नांचे परमेश्वर जे मात्र वाक्य म्हटलं जातं त्या प्रकारे खेळ अपेक्षित आहे. पुढचा बोल या षटकातील. इमर्सी टीमसाठी हॅट्रिक सिक्सरसाठी आदरणीय बुरकुंडे सर यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. एखाद्या बॅटरने जर षटकार हॅट्रिक लगावली तर त्याच्यासाठी 500 रुपयाचे पारितोषिक आदरणीय बुरकुंडे सर यांच्याकडून देण्यात येईल. आतापर्यंत टीमची धावसंख्या 12. ओव्हर नंबर 3. सरळ बॅटने खेळण्याचा प्रयत्न. बॉल पुन्हा एकदा स्टॉप इथे केला जाईल. धावसंख्या 1 ने पुढे जात असताना धावसंख्या जाऊन पोहोचतील या 1 धावीच्या मुदतीने 13-13. आमच्या समवेत सध्या आहेत गुणलेखनाचं कार्य पार पडत असताना. आमच्या समवेत सध्या अमित आहेत आकडे तज्ञाची कामगिरी पार पडत असताना. आणि या स्पर्धेच्या पुन्हा एकदा तर आदरणीय जगन्नाथ पाटील साहेब इथे उपस्थित झालेले आहेत या तलासरी नगर पंचायत प्रीमियर लीग तर्फे आपल्याला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. आप जियो हजारो साल और साल के दिन हो 50,000. तर आपले वेलकम आहे आणि वाढदिवसाच्या आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ऑनसाइडला खेळण्याचा प्रयत्न. अगदी टर्न करून परंतु बॉल पडल्यानंतर चाललाय विकेट किपरच्या हातामध्ये. चांगली गोलंदाजी पुन्हा एकदा पाहायला मिळते. ज्या प्रकारे धावांचे इथे एक बचाव कार्य करायचं त्या पद्धतीने नक्की धावा इथे रोखावे लागतील. टीमची धावसंख्या आतापर्यंत आहे 14-14. शेवटचा बॉल या षटकातील. सूरज पुन्हा एकदा तयार. याडी फुलटोस बॉल. ऑन साइडला प्रहार. फिल्डर डीप मध्ये आहे प्रणित. प्रणित चुकी करणार नाहीये. येथे समाप्त होईल खेळी. बॅटर यावेळी पडतात असताना बासित यावेळी बाद.
धन्यवाद डीजे। तीन ओवर चा खेल इथे समाप्त, तीन ओवर च्या समाप्तीनंतर टीम ची धावसंख्या जाऊन पोहोचते 14-14 म्हणजे अजूनही या मॅचला जिंकण्यासाठी। आता 87 या वाईटच्या रूपाने जर पाहिलं गेलं तर नक्कीच आता 87 धावेची आवश्यकता आहे म्हणजे धावसंख्या जाऊन पोहोचते 15-15 धावेची आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी टीम MRC 11 या टीमला। ऑप्शनला याडी बोलला ढकलत असणार एक्स्ट्रा गोलला फिल्डर यावेळी विश्वास जोपर्यंत बोलला पकडेल धावसंख्या पुन्हा एकदा मिळेल एकच सिंगल डबलने पुन्हा एकदा स्ट्राईक थोडेसे रोटेट करण्याचा प्रयत्न म्हणजे बिझी राहायचे दोन्ही बॅटरला त्याप्रकारे खेळ पुन्हा एकदा करावं लागेल। मैदानात सध्या दाखल सचिन, सचिन एक असा फलंदाज आहे जो मॅच गणित चेंज करू शकतो त्याच्याकडे ती कुवत आहे त्याप्रकारे त्याला खेळ करावं लागेल। पण तो हा सामना जर पाहायला गेला तर नक्की थोडंसं स्लो गतीने पुढे जात असताना ऑन साइडला याडी बॉल हबी मध्ये अजू खाली येत असताना पकडला जाय झेल आणखीन एका विकेटचं पतन या मॅच मधून बाहेर फलंदाज सहयोग याडी बाद। चांगली गोलंदाजी पाहायला मिळते धावा पुन्हा एकदा सातत्याने या मॅच मध्ये रोखण्याचा प्रयत्न करावा लागेल। राऊंड विकेट याडी हलक्या त्याने पुन्हा एकदा खेळण्याचा प्रयत्न बॉल बॅकवर्ड पॉइंटला काढले फिल्डर जोपर्यंत थोडस फुटबॉल पाहायला मिळतं जोपर्यंत बॉलला फील्ड करतील धावसंख्या पुन्हा एकदा 2 इथे ऍड होतील। या गतीने धावा तुम्हाला काढावी लागतील या मॅच मध्ये येण्यासाठी। परंतु यासाठी जर पाहायला गेलं तर प्रयत्न तितकेच मजबूत ठेवावे लागतील। स्वप्न फुकटच असतात परंतु त्याच्यासाठी प्रयत्न कणखर आणि दमदार हे तुम्हाला करावे लागते। तो प्रयत्न नक्की 2 बॅटरला इथून करावा लागेल कारण की धावेंचा पाठला करायचा या मॅचला जिंकण्यासाठी 102। अहो याने पुन्हा एकदा टप्पा पडल्यानंतर थोडासा ओब्रेक आतमध्ये येणार बॉल पुन्हा एकदा तितक्या सहजतेने बॉलला कट केले तो पण एकच धाव इथे कम्प्लीट होईल या एक धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 20। शेवटचा बॉल या षटकातील ओव्हर नंबर 4 ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी बॅक टू विकेट कीपर चौथा षटक कमालीचं राहिलं जास्त धावसंख्या आतापर्यंत ग्राफ जो आहे तो नक्कीच उंचावू देलेला नाहीये कारण की ज्या प्रकारे गोलंदाजी अपेक्षित आहे त्या प्रकारे गोलंदाजी 4 ओव्हर टीमची धावसंख्या जवळ पोहोचते 20-20 धावा मॅच मध्ये जर पाहायला गेलं तर आहेत विकेट गमावले या मॅच मध्ये 4। जर एखाद्या बॉलर ने काढली तर त्याच्यासाठी 500 रुपयाचे पारितोषिक SR रोड लाईन्स यांच्याकडून देण्यात येईल। तर 4 ओव्हर समाप्त टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोर कार्ड होती 20-20 म्हणजे अजूनही 82 धावेची आवश्यकता। त्याने ऑफसाइडला बॉलला ढकलत असताना फिल्डर विश्वास जोपर्यंत बॉलवरती येईल अगदी विश्वासासारखीच फिल्डिंग होत असताना कारण की बॉल गेल्यानंतर तितक्या झपाट्याने बॉलवरती इथे बॉलला कव्हर करेल झडप टाकत असताना 2 धावा घेण्याचा प्रयत्न बिलकुल झालेला नाहीये एक सिंगल सिंगलच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 21-21 पण यावेळी सुद्धा बॉलला स्लॅश करण्याचा प्रयत्न आडव्या बॅटने पडतो यावेळी जर पाहायला गेलं तर बॉल पुन्हा एकदा विकेट किपर हातामध्ये चांगली गोलंदाजी म्हणजे या मॅचमध्ये ज्या प्रकारे अपेक्षित गोलंदाजी आहे एक या मॅचमध्ये पुन्हा एकदा सचिन गरत यांची विकेट जर काढली तर नक्कीच या मॅचमध्ये SR रोड लाईन्स यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक आहे याडी चांगला फटका तितकं चांगलं क्षेत्ररक्षण होईल एकच धावी ते कम्प्लीट होत असताना या एक धावीच्या मदतीने टीमची टोटल जाऊन पोहोचते स्कोर कार्डवरती 22-22 5 वर्ष लक्ष ते पाहायला मिळते दोन्ही टीम पाण्याची व्यवस्थापन ताबडतोब तयार ठेवा
पुढचा बॉल या षटकातील। ओहो हलक्या त्याने खेळण्याचा प्रयत्न, थोडासा स्लोवर वन बॉल पडल्यानंतर पुन्हा एकदा विकेट किपरच्या हातामध्ये। चांगली गोलंदाजी यावेळी, अगदी जस्ट स्ट्रॉंग नेसने सध्या गोलंदाजी करायचं आहे। लाईफ इज सॅडनेस अँड हॅपीनेस, तो प्रयत्न आतापर्यंत एका बाजूने नक्कीच दुःख आहे, एका बाजूने आनंद आहे, कारण की बॉलिंग तितकीच चांगली। जास्तीत जास्त बाहेर टेंबण्याचा प्रयत्न पंच यावेळी दर्शवतील। बॉलची खून, एक अतिरिक्त धावसंख्या मिळेल, या अतिरिक्त धावसंख्येने टीमची धावसंख्या जाऊन पोचते 23। एक एक धाव सध्या जोडली जाते। पाचवं षटक सध्या मार्गस्थ। पुढचा बॉल ऑन साइड ला, यानी बोलंबी मध्ये आहे, फिल्डर खाली येत असणार समीर खान। बॉल पकडेल का? बॉल पकडता आलेला नाहीये। बॉल चालला मागे, बॉल स्टॉप होईल का? आतमध्ये ढकलण्याचा प्रयत्न, बॉल आतमध्ये ढकलण्याचा प्रयत्न तर झालेला आहे, परंतु या आडी जर पाहायला गेलं तर इथे सेफ आहेत, तोपर्यंत इथे दोनच धाबा इथे मिळतील। या दोन धाबीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोचते 25। शेवटचा बॉल जसत काटील, 25 धाबा। पुढतोच बोलता ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, होतो इथे दांडी गोल होईल आणि इथे रफ्तार से गी रफ्तार आणखीन एका विकेटचं पतन। फलंदाज बाद या मॅचला जिंकण्यासाठी अजूनही बॉल आहे 30 आणि 30 बॉल मध्ये अजूनही 77 धाबे चालू शकतात। 30 बॉल 77 रिक्वायर्ड टू रन विन दिस गेम बाय टीम MRC 11। खेळ समाप्त, पाच वर्षाच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या जाऊन पोचते 25। म्हणजे या मॅचला जिंकण्यासाठी अजूनही धावींची आवश्यकता आहे, 77 धावेची आवश्यकता। हा सामना जिंकण्यासाठी बॉल शिल्लक आहे 30 आणि सचिन घरत यांच्या विकेटसाठी SR रोड लाईन्स यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक देण्यात येईल। एखाद्या बॉलरने जर विकेट पकडली इथे तर त्याच्यासाठी 500 रुपयाचे पारितोषिक SR रोड लाईन्स यांच्याकडून। बोल तयार अभि याडी सरळ बॅटने फटका, चांगला स्ट्रेट डाईव, याडी अगदी तीर कमानातून धनुष्य बाण येतो हा सुपर सायक्लोन सचिनच्या बॅट मधून। राज पॅलेस सिक्सर। या प्रकारचा धमाका, यावेळी पुन्हा एकदा मोठा धमाका पेश करण्याचा प्रयत्न नाही यावेळी समजदारी दाखवत असणार, कारण की बॉल तसा नव्हता, प्रत्येक बॉल हा सोन्याचा नसतो। पुन्हा एकदा बॉलर वॉर्निंग पुन्हा एकदा देण्यात येईल, कारण की बॉल ज्या प्रकारे आपण डिलिव्हरेट करतो थोडंसं आपण बाहेर घ्या, अगदी पंचच्या लाईनमध्ये आपण येऊ नका, तो पंच पुन्हा एकदा दर्शवत असताना इथे खून, एकच धाव। याडी आडब्या बॅटने ऑन साइडला आदेशच्या बॅटमधून इथे तितकं चांगला झेल, आदेशच्या खेळीला पूर्ण विराम, याडी आदेश बॅक टू दी डग आउट नाव, OUT फलंदाज गॉन। अगदी स्वतःला आपल्या शरीराला ताण देत असताना तितकं चांगला नक्कीच मान दिला जाईल, कारण की या मॅच मध्ये विकेट तसाच पकडत असताना चांगला झेल इथे अजूच्या मार्फत 32 32 धाबा।
अव्वल नंबर जर पाहायला गेला तर 6 वर्षांचा सध्या मार्गस्थ अभिषेक वानखेडे तितका चांगला क्षेत्ररक्षणाचा दर्जा सध्या समीर फाइटर टीम दाखवत असताना या मॅच मध्ये तितकी चांगली बॅटिंग करावी लागेल. बॅटिंग करण्यासाठी तर जयदेव दुसऱ्या बाजूने सचिन जोपर्यंत आहे आक्रमकतेचा सितारा. सचिन जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत सामना संपलेला नाहीये. या प्रकारे या मॅचमध्ये येण्यासाठी सचिनची विकेट आवश्यक आहे. परंतु सचिनला या मॅचमध्ये तितकं चांगलं अगदी खेळपट्टी विला. या मॅचमध्ये मुंगी जशी चिकटून राहते एखाद्या गोड पदार्थाला अगदी तसा खेळ सचिनला दाखवावा लागेल. ऑनसेला पण एकदा कट केला, एक धाव इथे कंप्लीट, दुसऱ्याचा प्रयत्न नाही होणार. यावेळी संबंधदारी दोन्ही बॅटर्स सध्या दाखवत असताना एक धाव इथे कंप्लीट होत असताना या एक धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते. स्कोर कार्ड ती 33-33. एखादा स्ट्रोक आला मोठा तर या मॅचमध्ये कॅल्क्युलेशन थोडंसं बिघडू शकतं. त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील. पुढचा बॉल ओहो याडी ऑन साईडला पुन्हा एकदा हलक्या त्याने कट केलं. बॉल पुन्हा एकदा चालले मागे. एक धाव इथे कंप्लीट, दुसरी धावीचा प्रयत्न आहे. नि रनिंग बिटवीन द विकेट पाहू शकाल या मॅचमध्ये. अगदी पायाला दोन फलंदाजांनी सध्या चाक बसवलेले आहेत. वेगाने सध्या दोन धावा मिळत असताना चांगली रनिंग बिटवीन द विकेट. या दोन धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते. स्कोर कार्ड होती 35-35. हा सामना जिंकण्यासाठी अजूनही धावींची आवश्यकता आहे. 67 धावीची आवश्यकता. ओहो याडी पुन्हा एकदा मोठा प्रहार इथे करताना दिसत नाहीये. ज्यावेळी जर पाहायला गेलं तर नक्कीच शेवटचा बॉल होता या षटकातील असं वाटतं, कारण की ज्या प्रकारे बॉल इथे डिफेन्स केला. 6 वरचा खेळ ते समाप्त. या 6 वरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते. स्कोर कार्ड 36-36. म्हणजे येणारे बॉल आहेत 24 आणि 24 बॉलमध्ये हा सामना जिंकण्यासाठी 66 धावीची आवश्यकता. 24 बॉल 66. इथे सेटअप करत असताना तीन फिल्डर पुन्हा एकदा इथे रिंगणाच्या बाहेर तुम्हाला सेट करावे लागतील. अकरा तर नियम नक्कीच लागू केला आणि या मॅचमध्ये पुन्हा एकदा त्याच नियमाचे अंमलबजावणी सध्या होत असताना 8 वर्षांचा सध्या पॉवर प्ले टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते. या स्कोर करती 6 वरचा खेळ समाप्त. 6 वरच्या समाप्तीनंतर 36-36 धावा. म्हणजे येणारे बॉल आहेत 24 आणि 24 बॉलमध्ये 66 धावीची आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी. सामना तर संपलेला नाहीये. जोपर्यंत सचिन मैदानात आहे तोपर्यंत हा सामना जिवंत. सचिनची विकेट इथे टेकन केली तर कदाचित हा सामना थोडासा फसू शकेल. परंतु विकेट टिकवावी लागेल सचिनला. तितका चांगला आक्रमक दाखवावा लागेल. खेळ या मॅचमध्ये कशा प्रकारे खेळ होईल. 24 बॉल 66 धावीची आवश्यकता आहे 24 बॉलमध्ये. वैयक्तिक विचार केला तर पुन्हा एकदा दुसरे षटक हाताळण्याची जबाबदारी पुन्हा एकदा स्वीकारत असताना या मॅच दरम्यान बॅटरच्या विरुद्ध पंकज नामवंत सुपरस्टार आहेत या खेळपट्टीवरती. सचिन तितका चांगला सुपरस्टार या तलाश्री विभागाचा. ओहो याने फटका हवेत. फिल्डर आहे प्रणित जो तो बॉलला फिरकतील. एक धाव दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. दोन धावा मिळतील का. थ्रो तितका चांगला. इथे बॉल हातामध्ये आलेला नाहीये. चांगली रनिंग बिटवीन द विकेट. झपाट्याने इथे बॉलला कव्हर करत असताना तोपर्यंत पंच पुन्हा एकदा दर्शवत असताना लाईन मध्ये मला ते थोडंसं चेंज करावं लागेल. पंचाच्या समोर तुम्हाला यायचं नाहीये. तोपर्यंत रनिंग बिटवीन द विकेट. दोन धावा इथे कंप्लीट. या दोन धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 38. आडब्या बॅटने ऑन साइडला बैठक करण्याचा प्रयत्न. बॉल हे बेमध्ये. फिल्डर खाली येत असला खाली फिल्डर पण तो कॅच पुन्हा एकदा ड्रॉप. याडी लवली क्रिकेट पाहायला मिळत असताना अग्नी घुटना टेका. बॉलला फेकायची ताकद मात्र इथे लागलेली नाहीये. जे मात्र डेस्टिनेशन आहे त्या डेस्टिनेशन वरती बॉल पाठवायचं असेल तर हातातली ताकद प्लस नजाकत प्लस टायमिंग ह्या तीन गोष्टी पुन्हा एकदा सचिनला दाखवावे लागतील. बोला तयार राऊंड विकेट. ओहो सोफ्ट्याने याडी बॉलला कट केला. फिल्डर आहे कव्हर पॉइंटला. याडी बॉल जाऊ देणार नाहीये. येते हा डॉट बॉल. या प्रकारची गोलंदाजी अपेक्षित आहे या मॅचला जिंकण्यासाठी. बॉल शिल्लक आहेत 21 बॉल मध्ये 62 धावीची आवश्यकता 62. आडव्या बॅटने ऑन साइडला याडी परफेक्ट टायमिंग स्वीट टायमिंग डायमंड ऑफ तलाश्री सचिनच्या बॅट मधून राज पॅलेस सिक्सर.
मैत्री सहा सामना जिंकण्यासाठी बॉल शिल्लक आहेत 20 बॉल 20 बॉल मध्ये 56 56 धावेची आवश्यकता 20 बॉल मध्ये सामना जिंकण्यासाठी टीम एमआरसी 11 जबरदस्त सामना पाहायला मिळत असताना पुढचा बॉल ओहो याडी पुन्हा एकदा समजदारी दाखवत असताना सचिन जोपर्यंत आहे तोपर्यंत सामना सोडणार नाहीये या टीमला पुन्हा एकदा या मॅच मध्ये येण्यासाठी सचिनची आवश्यकता आहे हा सामना फिनिश करण्यासाठी एखादा विकेट इथून गमावला तर टीम इंटर होऊ शकते टीम समीर फायटर या मॅच मध्ये सध्या फायटर पाहायला मिळते कारण की वातावरण सध्या टाईट झालेलं आहे क्वालिफायर वन सामना आपल्या समोर रंगतो तला श्रीनगर पंचायत प्रीमियर लीगचा थरार या मॅचला जिंकण्यासाठी पुन्हा एकदा बॉलर राउंड विकेट सरळ बॅटने फटका चांगला फिल्डर नाही आहे बॉल प्रणितच्या मागे जाईल इट्स अ फोर रन येतो हा TNPL 2024 चौकार डीजी 18 बॉल मध्ये 51 धावेची आवश्यकता 18 बॉल मध्ये 51 धावेची आवश्यकता टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 7 वरचा खेळ समाप्त 7 वरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या 51 म्हणजे या मॅच मध्ये अर्धा पल्ला तर पार केलेला आहे परंतु अजूनही या मॅच मध्ये अर्ध्या पल्ल्याची वाट पाहावी लागेल अजूनही 18 बॉल मध्ये 51 धावेंची आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत क्वालिफायर वन सामना आपल्या समोर रंगतो या मॅच मध्ये जिंकेल तो जाईल फायनल बॉल तयार प्रणित फुटोज बॉल होता ऑफसाइड पुन्हा एकदा कट करत असणार फिल्डर ज्यावेळी आहे विश्वास विश्वास म्हणजे आज अति उत्तम फिल्डिंग करत असणार तितके चांगले इथे फिल्डिंगच्या नजरांना पेस करत असणार चांगला खेळ नक्की दाखवलाय बॉल त्याने जाऊ दिलेला नाहीये चांगली इथे फिल्डिंग 17 बॉल मध्ये 51 धावेची आवश्यकता याडी फुटोज बॉल ऑन साइड ला दे घुमाके टावरिंग सिक्सर लगातो सिक्स राज पॅलेस सिक्सर सरकारच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 57 हा सामना जिंकण्यासाठी जिनी बॉल शिल्लक आहेत 16 16 बॉल मध्ये जिनी 45 ऑन साइड खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा परफेक्टली बॅटवरती आलेला नाहीये थोडासा नाराज आहे या बॉलवरती कारण की सचिनच्या बॅटवरती बॉल व्यवस्थित इथे कनेक्टिंग झालेला नाहीये तोपर्यंत बॉल चालले विकेट किपर येईल बॅक टू विकेट किपर येतोय बॉल डॉट टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 57 15 बॉल मध्ये या मॅचला जिंकण्यासाठी 45 मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न बॅटची स्लाइस घेत असणार बॉल चाललाय थर्ड मॅनला याडी जो मात्र बॅनर आहे त्या बॅनरला पुन्हा एकदा मानवंदना देणारा हा येतोय सचिनच्या बॅट मधून चौकार धावीची आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी बॉल शिल्लक आहेत या मॅच मध्ये 14 बॉल 41 ओहो जास्तीत जास्त ट्रान्सफर जर पाहायला गेला तर नक्कीच इथे केला होता परंतु पंच पुन्हा एकदा दर्शवतील या मॅच मध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळतात पंचाच्या कामगिरीमध्ये सध्या पाहायला मिळत असताना प्रसन्न पाटील सर आणि दुसऱ्या बाजूने अक्षय राऊत सध्या पंचांची कामगिरी तितकीच चांगली ओन साइड पुणे एकदा फटका चांगला बॉल पुणे एकदा चालले मागे तो पद जर पाहायला गेला तर एकच धावी ते समजदारी दाखवत असताना या एक धावीच्या मदतीने टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोर कार्ड वरती शेवटचा बॉल या षटकातील शिल्लक टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 63 हा सामना जिंकण्यासाठी 13 बॉल मध्ये अजूनही सामना जिंकण्यासाठी धावींची आवश्यकता आहे चांगली गती आतापर्यंत मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न परंतु प्ले अँड मिस बॉल डॉट होत असताना होते षटकाची समाप्ती टोटली या मॅच मध्ये जर पाहायला गेलं तर 8 वरचा खेळ समाप्त 8 वरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 63 हा सामना जिंकण्यासाठी 12 बॉल मध्ये 39 39 धावेची आवश्यकता आहे 12 बॉल 39
ओहो समोर टाकला, चलिए चलिए स्लॉट मगेन सुपरस्टार ऑफ तलश्री सचिन च्या बॅट मधून सटकार। पुन्हा एकदा कुटुंबाचा बॉलॉन सेटला, पुन्हा एकदा प्रहार बॉल चालला मागे, पुन्हा एकदा वेगळ्याने येत असताना पंकज एक धावी ते कंप्लीट, दुसऱ्याचा प्रयत्न आहे। इथे हार नक्कीच मानलेले आहे, कारण की ज्या प्रकारे रनिंग बिटवीन द विकेट खेळत असताना दोन बॅटर सचिनचा वैयक्तिक विचार केला तर जबरदस्त प्रहार करत असताना 71 71 धावसंख्या वॉर्निंग आहे बॅटरसाठी, आपण नक्कीच क्रीज वरून धाव घ्यायची नाहीये। तोपर्यंत टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 71 हो, आणि या ऑन साइडला टाइमिंग स्वीट आहे, कॅमेरामॅन फोकस करो, येतो हा आणखीन एक धमाकेदार सिक्सर। ऑन साइडला पुन्हा एकदा फटका चांगला पडतो, या आडी विकेट टेकन, आणि या आडी जर पाहायला गेलं तर तब्रेज कुरेशी या विकेट साठी 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, आणि एस आर रोड लाईन्स यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक या विकेट साठी। जबरदस्त पुन्हा एकदा वापसी होईल का, विकेटचं पतन फलंदाज बाद। फायर वन चा सामना कसा रंगावास द्या मॅच मध्ये पुन्हा एकदा येत असताना टीम समीर फायटर, ज्या विकेटची आवश्यकता होती त्या विकेटची आवश्यकता इथे पुन्हा एकदा घेत असताना, विकेट जर पाहिलं गेलं तर विकेट गमावले तर या मॅच मध्ये आतापर्यंत 7 विकेट गमावलेत बॅटिंग करणाऱ्या टीमने, अजूनही 8 बॉल 25 धावा पाहिजे टीमची टोटल 77 77। पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, बॉल पॉइंटला पुन्हा एकदा खेळत असताना मात्र कव्हर पॉइंटला ज्यावेळी बॉलला फील्ड करतील तोपर्यंत जर पाहायला गेलं तर एकच धाव इथे मिळेल, चांगली पुन्हा एकदा वापसी, कारण की ज्या प्रकारे सचिन खेळला एक आक्रमक पुन्हा एकदा अगदी जखमी वाघ नक्कीच खेळताना पाहायला खेळपट्टीवरती। शेवटचा बॉल होता या षटकातील, बॉल पुन्हा एकदा स्विंग अँड मिस विकेट किपर इनला बॅक टू विकेट किपर, ओव्हरच्या ते समाप्ती। आता 6 बॉलमध्ये या मॅचला जिंकण्यासाठी धावांची आवश्यकता आहे, 6 बॉल 6 बॉलमध्ये 24 धावांची आवश्यकता। डीजे चोवीस धावांची आवश्यकता, कारनामा असा झालेला आहे। तो या मॅचमध्ये पुन्हा एकदा येण्यासाठी या प्रकारची बॅटिंग पाहिजे, गॅपमध्ये पुन्हा एकदा बॉल ट्रॅव्हल, नो चान्स बाय फिल्डर, बॉल इज गोइंग, येतो हा धमाकेदार आणखीन एक जबरदस्त चौकार। चौकाराच्या मदतीने टीमची टोटल जाऊन पोहोचते 82 82 धावा, म्हणजे या मॅचला जिंकण्यासाठी अजूनही 5 बॉल 5 बॉलमध्ये 20 धावांची आवश्यकता। बोल तयार, याने फुल टॉस, त्याच्यावरती फुल टॉस होईल का, ये डेफिनेटली क्लिअर द बाउंड्री लाईन, येतो हा धमाकेदार राज पॅलेस सिक्सर। आता मामला रफा दफा होईल का, थोडीशी धडकन पुन्हा एकदा पाहायला मिळते, 4 बॉल 4 बॉलमध्ये 14 14 धावांची आवश्यकता। सध्या बॅटिंग करत असणार शिवम, पुन्हा एकदा येत असताना सत्तम शिवम सुंदरम बॅटिंग आतापर्यंत त्याच्या बॅटमधून, ओहो ऑन साइडला पुढे फिल्डर एवढे आहे, चुकी होणार नाहीये, आणि इथे शिवमच्या खेळीला पूर्ण विराम, त्याच्या खेळीला फुल स्टॉप, त्याची विकेट पुन्हा एकदा गमावली। या मॅच मध्ये आता 3 बॉल 3 बॉलमध्ये 14 धावांची आवश्यकता। डीजे वाजव,
तरी टप्पा पड़ने तर जास्तीत जास्त बाहेर जाईल का पंच पुणे इथे दर्शवत असताना फेर डिलिव्हरी तोपर्यंत जर पाहायला गेला असेल शेवटचे आता दोन बॉल शिल्लक आहेत हा सामना जर पाहायला गेला तर पूर्णपणे आता इंटर होत असताना बोल तयार प्रणित पुणे इथे पुढचा बॉल घेऊन सरळ बॅटने खेळण्याचा प्रयत्न पुणे इथे बॉल स्टॉप होईल आता शेवटच्या बॉलवरती पुणे इथे 14 धावीची आवश्यकता थोडंसं कठीण वाटतं परंतु ज्या प्रकारे कमबॅक केले टीम समीर फायटर टीमने जोपर्यंत सचिन होता वाटलं की सामना थोडासा फसेल परंतु सचिनची जिथून विकेट गमावली टीम एमआरसी 11 टीमने हा टिंकू जर लवकर गेला परंतु त्यानंतर जर पाहायला गेलं तर पूर्णपणे जिथून मात्र टिंकूने विकेट गमावली तिथूनच मात्र हा सामना जर पाहायला गेला तर समीर फायटरने पकडली कारण की एक ट्रम्प कार्ड या मॅचमध्ये त्याने मात्र जास्त काही आपल्या धावा जमवता आलेल्या नाहीत आणि या मॅचमध्ये पुन्हा एकदा सचिनची जिथून विकेट गमावली या मॅचमध्ये पूर्णपणे टीम समीर फायटर शेवटचा बॉल या स्टॉप करत असताना बॉल पकडला जाईल आणि इथे वन मोर टाइम इन टू द फायनल टीम या मॅच मध्ये होत असताना प्रस्थान करत असताना टीम समीर फायटर TNPL तलासरी नगर पंचायत प्रीमियर लीग 6व्या परमामध्ये इंटर होत असताना वेल डन टीम समीर फायटर फायनल मध्ये सध्या पाहायला मिळेल तोपर्यंत वाजव डीजे आपण पेश केलं होतं तर बेच कुरेशी आपण आपलं बक्षीस